आदिवासी दोस्त आहो तर आपल्यासाठी तुमच्यासाठी स्पेशल न्यू म्युझिक आपले चंद्रमुखी तर ऐकलोच पण तेच आहे जरा अपडेटमध्ये तर आपले द ब्रँड ऑफ राकाई म्युझिक चॅनलवर येत आहे आज सांजचे 6 वाजता. आपले बरोबर आहे काही सांगत नक्की नागा हो लाईक करा शेअर करा कमेंट कर जा सबस्क्राईब पण कर जा शेअर करा ना आता नवीन नवीन तुम्हाला तारपा बारपा देतच राहा हो रॉकेट वन पण हेलो भाई काय सांगा हॅलो भाई सो दोस्तो आपले चंद्रमुखी तारपा येत आहे सांजचे आज म्हणजे आजच 6 वाजता तर नांगजास लाईक करजास शेअर करजास जास्तीत जास्त आपले इंस्टाग्रामला जसं व्ह्यूज येत तसंच आपले यूट्यूबला पण सपोर्ट करा दोस्तार हो तर जरा दिवाला बेस वाटेल तर नांगजा दोस्तार हो नक्की बाय बाय.